भटा ब्राह्मणांच्या हस्ते आज बसवलेले आहेत म्हणून म्हणतो बघा देवादिकांची प्रतिस्थापना ब्राह्मणाने केली ऐसा हा सोहळा पाहुणे ऐसा हा सोहळा पाहुणे भक्त मने रमली सर्वे पूर्वजांचे आशीर्वाद होते म्हणून ही वास्तू इथे उभी राहिली म्हणून म्हणतो पूर्व संचित निर्मळ म्हणून जपून ठेवली ठेव पूर्व संचित निर्मळ म्हणून जपून ठेवली ठेव नारायणाचा तोही सोहळा पण त्यांना जवळजवळ मला वाटतं 200-250 माणसं इथून येऊन गेली म्हणजे देव पण कोणी आणलं जी लोक सगळी आज गावातून पंचक्रोशीतून जी आली म्हणजे कुठेतरी हा देवाचं स्थान इथे होतं म्हणून एवढी लोक जमा झाली म्हणून होते बघा देव पण आणले साऱ्याने त्यांची मध्ये ईश्वर गेल्या कर्तव्या आशीर्वाद देई देई आवळेश्वर गेल्या कर्तव्या आशीर्वाद देई पिंपळेश्वर
कुटुंबाचे रक्षण